काय मेल्या मांगरात मेल्या कसली पार्टी होती मस्त मटण झालेला आहे का विचार नाका पत्ती होती येणार नाही मी नाही तू येऊ ना नको आमचा बरेच पहिलीच बडपी लागली मरे येणार तू गाडो आमका माहिती पाण्या येत नाही मरे सगळी लाडच भरली अरे मी ना माका बरं जाऊ चला काय तुम्ही जातले घर आधी सांगतो तुझे होते गे मला पण खेळतो येऊन नाही रे ढोरावर गेलेलं तुका काय म्हणतो अरे खाली फटांच्या पलट्यात ना येदी मोठी आडसरा लागली आहेत मरे काला किती दिवस येदी मोठी आडसरा चला मरे चल जाऊया चल मरे मंदार जाऊया चल तू तरी ये काय नको कोणतरी असतं राहुली मार गावतो अरे मी असताना बी येतो आडसारा चोरणामध्ये डाव्या हाती जो खेळ आहे ना तू मोठो आठ सारा सोडणार चल चल त्याच्या का मारा देतो नाही तो नाही आम्ही चला रे चल रे चला रे मावळ आडसारा चोरच्या मोहीमेवर जाऊया चल रे चला काय रे खायच्या मोहिमेवर चालला आडसार गावच्या अरे आठ सारा खावच्या नाही मार खावच्या ए तू गप चला मी पण येतो चला जाऊया काय चालला तुमचा हा उन्हाळ्याच्या दिवसात ना बाटल्यापेक्षा आडसारा बरी ना हवय तो पाव बरी आहेत अरे या पोराने लॉकडाऊन पडला नाही हो माझा काय आली उतारता की नाही तो वसाटी पडली आडसा तोंडा मारला ती माका खा देता आला गेले माका टाकून पळाली एकटे काय रे नमस्कार मित्रांनो आमचो जर व्हिडिओ तुमका आवडलो असात तर त्याला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि हा नको तुमचा स्प्राईट नको तुमचा कोको कोला त्यात काय नसतं हो खरा त्याच्यापेक्षा या रणरणत्या उन्हात आमचा थंडगार आडसरा करा आणि हा जर आडसरा चोरूक गेलात लोकांच्या परड्यात तर मात्र बघू ना नाहीतर ह्याच्यासारखी गत